नमस्कार. आज मी तुम्हाला घरच्या घरी तांदळाच्या पिठापासून मलाईदार आईस्क्रीम बनवून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी लागणारे साहित्य आहे. हा मी दूध घेतलेला आहे, अर्धा लिटर दूध आहे. आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी. हा नॉर्मल आपण भाकरीनं वापरतो ना, तो तांदळाचं पीठ आहे 4 चम्मच. साखर घेतलेली आहे अर्धी वाटी. दूध पावडर घेतलेले आहे 3-4 चम्मच दुधावरची मलाई आहे. जर तुम्हाला मलाई नाही भेटली तर तुम्ही नाही घातली तरी चालेल. विलायची पावडर घेतलेली आहे. ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, पिस्ता आणि बदाम घेतलेले आहेत बारीक करून, आणि काजू घेतलेले आहेत. तर चला आता आपण आईस्क्रीम बनवायला घेऊया. तर चला, ही साखर आहे ना, ते आता आपल्याला मिक्सरमध्ये घालून घ्यायची आहे. आणि हे 10-12 काजू घेतलेले आहेत ना, ते पण घालून घेऊया. तांदळाचं पीठ आहे ना, ते पण घालून घेऊया. दूध पावडर पण घालून घेऊया. हे आता आपल्याला मिक्सरला आहे ना एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. चला, तर बघू शकता मी छान असे वाटून घेतलेलं आहे. एकदम स्मूथ पावडर करून घेतलेलं आहे, बघू शकता. तर चला आता आपण आईस्क्रीम बनवायला घेऊया. तर इकडे मी कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि कढईमध्ये दूध पण घालून घेतलेलं आहे. आणि दूध आहे ना, तो छान असा उकळवून घ्यायचा आहे. मी गॅस फास्टच ठेवलेला आहे. आणि मी तांदळाच्या पिठाचे छान मलाईदार आणि सॉफ्ट असे आईस्क्रीम बनवून दाखवणार आहे तुम्हाला. तर बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे दुधाला. तर 2-3 मिनटं आपल्याला उकळवून घ्यायचं आहे दूध, म्हणजे थोडा घट्ट दूध होणार. चला, तर 2-3 मिनटं झालेले आहेत. दूध छान असं उकळलेलं आहे. आता मी गॅस कमी करते. आणि जे आता आईस्क्रीमसाठी जे मिश्रण बनवलेलं आहे ना, ते आपल्याला आस्ते करून दुधामध्ये घालून घ्यायचं आहे. थोडं घालायचं आहे. आणि गाठी नाही झाल्या पाहिजे. आणि सतत असं ढवळतच राहायचं आहे आपल्याला. चला, तर सर्व मिश्रण आहे ना, तो दुधामध्ये मी घालून घेतलेलं आहे. आणि सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे, म्हणजे गाठी नाही राहिल्या पाहिजे. गाठी आहेत ना, त्या फोडून घ्यायच्या आहेत आपल्याला. बघू शकता छान असं मिश्रण आहे ना, तो घट्ट व्हायला लागलेला आहे आईस्क्रीमचा. आणि गॅस मी कमीच ठेवलेला आहे, कमीच गॅसवर करते. आणि बघू शकता सर्व गाठी आहेत ना, त्या सर्व फुटलेल्या आहेत. आणि आपल्याला उकळी येत तोपर्यंत छान असं फेटून घ्यायचं आहे मिश्रण. आणि बघू शकता छान अशी उकळी पण आलेली आहे मिश्रणाला. आता 1-2 मिनटं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान अशी उकळी पण आलेली आहे. आता मी गॅस आहे ना, तो बंद करते. आणि छान असं आपलं आईस्क्रीमचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हा मिश्रण आहे ना, तो आपल्याला थंड करून घ्यायचा आहे 10-15 मिनटं. तर चला, आपलं आईस्क्रीमचं मिश्रण आहे ना, तो थंड झालेलं आहे. आता ही मलाई आहे ना, ती मी घालून घेते. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आईस्क्रीमचं मिश्रण आहे ना, तो आपल्याला मिक्सरमध्ये घालून घ्यायचं आहे. तर चला, मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व मिश्रण आहे ना, तो मी ओतून घेतलेलं आहे. आता आपल्याला 1-2दा फक्त मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे हा मिश्रण. तर तुम्ही बघू शकता मी चालू बंद करून 2-3 वेळा फिरवून घेतलेलं आहे. छान अशी स्मूथ पेस्ट झालेली आहे. आता याच्यातच मी हे बदाम आणि पिस्त्याचे काप आहेत ना, थोडे ते घालून घेते. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता एकदम स्मूथ झालेलं आहे आईस्क्रीमचं मिश्रण. आणि ह्या मी वाट्या घेतलेल्या आहेत. त्या वाट्यामध्ये मी आईस्क्रीम बनवायला ठेवून देणार आहे. तर आता मी आईस्क्रीमचं मिश्रण आहे ना, तो वाट्यांमध्ये घालून घेते. तर तुम्ही बघू शकता छान असे ड्रायफ्रूट घालून झालेले आहेत.
तर ही मी दुधाची पिशवी घेतलेली आहे, त्यात आपल्याला ठेवून द्यायची आहे, कारण की बर्फ जमणार नाही आपल्या आईस्क्रीमवरती. आणि ही डिश घेतलेली आहे मी, नंतर अशी आपल्याला डिश ठेवून द्यायची आहे त्याच्यावरती. आणि हे आता आपल्याला फ्रीजरमध्ये 7-8 तासासाठी ठेवून द्यायचं आहे. तर चला आता आपण फ्रीजरमध्ये ठेवून देऊया. तर चला आता मी फ्रीजरमध्ये ठेवून देते 7-8 तासासाठी. आता आपण 7-8 तासांनी बघूया. तर तुम्ही बघू शकता घरच्याच साहित्यामध्ये छान मलाईदार टेस्टी आईस्क्रीम बनवून मी तुम्हाला दाखवलेली आहे. आजच्या रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असता व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.